अशा वातावरणात फिरायचं असतं. आता शेरूचे पण बघा कान उभे राहायला लागले ना. जेव्हा मन प्रसन्न असतं ना तेव्हा आपल्या मनात जे येतं ते सगळं करायचं. चांगलं तापलेलं आहे, त्यात मी टाकते पहिला हिंग. आजचं वातावरण बघा, पाऊस पडेल असं वाटतंय. म्हणजे 7 वाजून गेलेत तरी पण ढगाळ वातावरण आहे. बघा वरती तो बघा भाग्या ओरडतोय. आम्ही की नाही पाणी भरायला गेलो ना, म्हणून जरा त्यांना बांधून ठेवली होती. फुलं बघा किती छान फुललेत. जास्वंदी हा रंग ना मला खूप आवडतो. मस्त वातावरण झाले. पिवळा आता चाफा जरा कमी झालाय, येतात नवीन त्याला फुलं. पुन्हा बाबा कुठे आहे? पाठीमागे कुठे तो काय बाबा तिथे आहे. हे बघा आंबे ते रस्त्यावरती नाही पडलेले होते. सकाळी सकाळी फेरी मारले का भेटतात भरपूर आंबे. काय चाललंय? विचार करतात काय कुठनं सुरुवात करायची, काय करायचं. ते झाडं हे असेल दोघं जण आपलेच. आज फुलं भरपूर आले. जास्वंदी आज भरपूर आहे बघ. तगर पण फुललाय. हे तगर जास्त असा मोठा व्हायला पाहिजे, छान वाटेल. मग हिला कधी फुलं येणार? आज जास्वंदीच भरपूर आहे. चला काय आता वातावरण, पाऊस पडतोय काय. आज आम्ही झाडाला पाणी पण नाही घातलं म्हणून थांबलो. म्हटलं पाऊस पडला तर. हां तेच नाही बघा. आणि गरमी पण होते ना, वारा बिरा काय नाही पडेल असं वाटतंय. आपले लाकडं भिजतील. मग थोडीशी लाकडं तर काढूया कोयता घेऊन. मग लाकडं काढूया रानातली. मग इकडची घेऊया ना बाजूबाजूची. कुणाला आहे घरात? हा मग कधी? अशा वातावरणात फिरायचं असतं. दोघांना मगाशी बांधून ठेवलं होतं पाणी आम्ही भरायला गेलो तेव्हा. आता सोडली आणि आता बघा कसे खेळतायत ते. सगळी झाडं हे करून टाका. हे तोंडण्या घालायचा कशात? शेरू मार पडणार. बघा इकडे बघ्या. ए वागोबा, मी तर शेरूला खाऊ देते. आला. काय रे तुला खाऊ हवाय? काय पाहिजे? अरे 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 हे बघा. हे रोज सकाळी आमच्याकडे चालू असतं असं. फुल एनर्जीमध्ये असं सकाळच्या वेळेस. मी आता खाऊ खाणार आहे. कोणाला खाऊ पाहिजे? शेरू खाऊ तर खाऊ खायचा. आता आम्ही खाऊ खातो. बघ्या खाऊ पाहिजे तुला? शेरू तर खाऊ. हा माझा शेरू एकदम गुणी आहे. हा बघा माझा शेरू. आता शेरूचे पण बघा कान उभे राहायला लागले ना. मध्ये त्याचे कान उभे नाही राहायचे, भागायच्या हातात उभे. हे कसे उभे राहिले. काय झालं? अरे अरे पळाला. खेळायच्या मूडमध्ये जातात सध्या. आता घरातलं बघा मी थोडंसं आटपलं आणि परत बाहेर आली. वातावरण इतकं छान आहे ना की असं बाहेर फिरावंसं वाटतंय.
खूप छान वातावरण झाले. इथे जरा झाडांचं आपण निरीक्षण करूया. इथे ना टोमॅटोचं झाड होतं ना मागे, आतमध्ये ना पिकून टॅमॅटो गेले, आम्हाला माहितीच नाही पडलं कारण खूप गच्च झालं होतं सगळं. हा बघा इथे एक टॅमॅटो आला आहे. आता ही वेल आहे ना चवळीची, सर्व जास्त अशी वाढले. मिरच्या बघा लाल झाल्यात. मला ना लोणचं करायचं आहे मिरचीचं. 2 दिवस झाले विचार करते, काही ना काही कामं येऊन राहून जाते. ह्या मिरचीचं लोणचं चांगलं होईल, म्हणजे जास्त तिखट नाही आहेत ह्या मिरच्या. आपण तळून खातो ना तशा मिरच्या आहेत ह्या. जरा सगळं निरीक्षण करते. तुम्हाला पुदिना दाखवते. हा बघा पुदिना आपला ना मध्ये एकदा मी काढला होता, हा छान झाला. आणि ना हे बघा ही रोपं तुम्हाला दिसतात ना, ही पण मी ना मध्ये लावलेली. मला वाटतं चवळी आहे ना, चवळीची रोपं आहे ती. आणि छान बघा तयार झालेत. आता बघू कधी धरते ती. पाणी सोडायला हवं, सुकले माती. ही वेल कसली, मला वाटतं भोपळ्याची वेल रुजले वाटते. ही आपोआप भोपळाच वाटते. तसंच दिसते. आता बघू, जोपर्यंत पानं मोठी होत नाही ना तोपर्यंत ना माहिती नाही पडत. जरा फिरते आज सगळीकडे, प्रसन्न वाटते. प्रसन्न, जेव्हा मन प्रसन्न असतं ना तेव्हा आपल्या मनात जे येतं ते सगळं करायचं. म्हणजे आता माझी इच्छा आहे की नाही इथे फिरायचं, त्याच्यामुळे मी सगळं माझं काम बाजूला ठेवलं आणि म्हटलं फिरूया आणि थोडंसं तुमच्याशी गप्पा पण मारूया. ह्या बघा ह्या वेली कशा वाढत ह्या बघा कुठं नाही ना, ह्या वेली ना भरपूर. टॅमॅटो पण पिकलेच वाटतं. हे आपण लावलेली ना टॅमॅटोची रोपं, आणि एक व्हिडिओ पण तयार करून तुम्हाला मी दाखवला होता बघा जेव्हा लावली तेव्हा. हे बघा इथे हिला सिमला मिरचीला पण फुलं आलेत. आता सिमला मिरची पण धरेल. ही आपोआप रुजलेली सिमला मिरची, ही झेंडू. एकानं वेगळ्या प्रकारचं झेंडूचं बियाणं टाकलं होतं ते. आता बघूया, आता जेव्हा फुलं येतील तेव्हा आपल्याला कळेल. हे टॅमॅटोला कटिंग करायला पाहिजे. हे आपलं ना जुनं रोपटं आहे. तर झेंडूचं तुम्हाला म्हणाले ना, ती फुलं जर का रुजली ना तर खूप मस्त रंग येतो. तिथे पण पिकलेत, छान झाले तर रोपं टॅमॅटोचे. आपल्या मधलं रान काढायला पाहिजे, रान वाढले. ते जरा बघून घ्या, ठेवते सगळं, म्हणजे आपल्याला काय काय कटिंग करायचं नाही माहीत पडेल. मग हे भागे आणि शेरू ना, हे बघा हे सगळं बांधलेलं ना, हे बघा हे असं. ह्या इथेच ही नेट आहे ना, ह्याच्यावरच येऊन बसतात दोघं पण. जास्त करून वाघ्याची फिक्स जागा आहे ती खेळायची. वेल नुसती पसरतच चालली. काय खाली ह्या साईडला पण लावायला पाहिजे काट्या. काट्याचा जाम झाले वेली आहेत ना, सोडते साईडने लावत आहे ना. मिरची झाड तर केलं झाडाने वेलीच्या. आला माझा बबडू, आला माझा. तर झोप नाही लागत, झोपलेलं असणार आहे. हा तुला झोप नाही येत? माझ्या बबडीला झोप नाही येत काय गो? यामध्ये सोडूनला झोप नाही येत काय गो? आपल्या भाग्या कुठे? भाग्या कुठे? भाग्या ही रोपं जेव्हा निघतील ना झेंडूची, ती काढून टाकायला पाहिजे. काय वाटतं?
केलीची पानं पण बाहेर पडायला लागली बघ, नवीन उजलेली आहे ती. रोज आले नवीन कोण मला बघ. काय भावेश, टॉमी कसा आहे तुझा? टॉमी इकडे ह्या साईडने घेऊन, ह्या साईडने. हा इकडनं, तिकडनं रस्ता नाही, तिकडनं बंद झाला रस्ता. टॉम्या आज सकाळ सकाळी फिरायला त्याला असं बाहेर एकटं सोडू नको आता. मग आता जरा दिसतं व्यवस्थित झालं, म्हणजे आजारी होतं ना, त्याच्या डॉक्टरांना दाखवलं पण बरं झालं. हे लोक आपल्या घरी बसून खात नाही. डॉक्टरांना लगेच फोन करायचा आणि बोलवायचं डॉक्टरांना. 100 रुपयाचं डॉक्टर जास्त. तू त्याला काय झालं, काय झालं त्याला बोललास तू? आमची ना आजची देवपूजा बघा. आज जास्वंदी भरपूर आहे ना आपल्याकडे. फुलं पण कशी ना, आता मध्ये गोंडे भरपूर होते, आता जास्वंद. हा जास्वंद नाही, नंतर चाफा. पहिला चाफा झाला, नंतर मोगरा पण झाला. नाश्ता काय होता बनवू? पिठलं भाकर बनवते ना, पिठलं भाकर. आता स्वतः मगाशी भाकर नको, चपात्या कर. आम्हाला चपाती कर म्हटलं, म्हणून मला भाकरी बनवणार आहे मी. बनवली तुला चहा खाणं भाकरी आम्हाला. कुणाल चला जरा मदत करायला मला. हा तुला मी झाला का माझा, मी तुला हाक मारते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता मी नाश्ता बनवायला सुरुवात केले. आज नाश्त्यामध्ये पिठलं, भाकरी नाही आहे, चपाती. आमच्याकडे ह्या दोघांना चपाती आवडते, भाकरी आवडत नाही, पण माझ्यासाठी मी भाकरी करणार आहे. त्या पिठल्याची रेसिपी ना पटकन तुमच्याशी शेअर करते. बघा चुलीवरतीच करणार आहे मी, छान टेस्ट आहे. तर पटापट साहित्य तुम्हाला आधी दाखवते, कुणाला जेव्हा मला मदत करतं ते करायला. तर पिठल्यासाठी घेतलं आहे चण्याचं पीठ, म्हणजेच बेसन, हिरवी मिरची, तिखट मसाला पण टाकणार आहे. ही हिरवी मिरची जास्त तिखट नाही आहे, म्हणजे आपण तळतो ना ती मिरची आहे. कांदा आणि लसूण. आणि ते चुलीवरती बघा मी कढई ठेवले आपले गरम करत. तुम्हाला चुलीचं मी एक सांगते. मला वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं तुम्ही, बघ चूल बघा लिपली होती ना, आपली चूल नाही पूर्ण तुटली होती, पण आता व्यवस्थित झाले. आणि भांडी मी ठेवायची ना तशी सारखी अशी वेडी वाकडी बसायची, पण आत्ता बघा हे मी आता कढई ठेवली ना व्यवस्थित बसलेली आहे. म्हणजे मध्ये मी 3-4 दिवस चूल पेटवलीच नाही ह्या कारणामुळे, पण ती आता लिपल्यामुळे आता व्यवस्थित बसलेली आहे. चला सुरुवात करूया. हे पीठ आहे ना अगोदर पाण्यामध्ये मिक्स करून घेते मी. कढईमध्ये बघा तेल टाकले, तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. त्यात मी टाकते पहिला हिंग, नंतरला ही हिरवी मिरची, लसूण आणि कांदा. कांदा ना लांब लांब कापून घेतला. लांब लांब कापलेला असून दाताखाली आलं ना की चांगलं लागतं खायला. कांदा चांगला लाल झालाय. आता मी टाकते तिखट मसाला. थोडं तिखट करणार, मग मस्त लागतो खायला. आणि हिंग टाकलंय ना फोडणीला, त्याच्यामुळे कसं पीठ वगैरे पोटाला बाधत नाही. मग हळद टाकली, नाही तर कसं ऍसिडिटी वगैरे व्हायचा चान्स असतो ना, त्याच्यामुळे हिंग टाकायचं थोडंसं. आता हे चांगलं असं व्यवस्थित जरा मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण जे हे पीठ आहे ना चण्याचं भिजवलेलं ते टाकूया आता पटकन. आणि हलवत राहायचं लगेच, म्हणजे गुटळ्या होत नाही मग. पुन्हा घट्ट हवंय का पातळ हवंय रे? पातळ. एकदम घट्ट पण नको ना, एकदम पातळ पण नको ना, मीडियम असं. आता गरजेप्रमाणे यात पाणी टाकायचं आपल्याला. आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. त्याला जरा चांगले ना असे उकळी येऊ दे. आणि उकळी आल्यानंतर एक 5-10 मिनिटं ना चांगलं शिजवून घेणार. मग आपलं गरम गरम पिठलं तयार. चांगले असे उकळी आले. थोडस घट्ट करायचं ना. आता ही कढई आहे ना मी टाकते मागे वैलावरती आणि इथे ठेवते तवा. आता हे शिजेल हळूहळू. इथे मी घेते चपात्या करून आणि भाकरी करून.
तवा पण व्यवस्थित बसतो बघ. आता अगोदर तवा ना आकडा बसायचा. अजून घट्ट नको आहे बघ एवढा. जास्त घट्ट केला तर मग काय झोपलाय. झोपायचं झोपायच चालू आहे. कुणाला बोलतो आई शेरू गायब आहे. म्हटलं इकडे बघितलं हा म्हटलं बाय मागे झोपलेलं आहे. चपाती दे चला खाऊया. गरम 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 एकदम मस्त. गरमच खायचं. इथलं गरमच चांगलं लागतं. चपाती बी थंड आले कसं घट्ट होतं ना एकदम. थंड आहे. शेरूला काय हवं? बस खाली बस खाली बस. तू तिकडे बाबाकडे जा. वेगळ्या झोपेतून उठला बघ तो चपाती खायला. इकडे जा या तिकडे खा जा. इकडे म्हणून खाली चपाती. बस खाली बस बेटा खाली बसा. बसा खाली बसा. तो वाघ्या पण आला. नाश्ता करायला घेतला का त्यांना बरोबर. बसा खाली चला. बस खाली बस. खाली बसा. शेरू खाली बस बेटा खाली बसा. शेरू तू गुड बॉय ना खाली बस. शेरू ये इकडे खाली बस. या इकडे या. शेरू या. त्यांना देव सुकी चपाती. बस खा बरं. गरम तुझ्या पिठलं जर खायचं तर खाऊ दे तो वरापासून. चपात्या करून झाल्या आता भाकरी करते. आणि भाकरी मी ना आज मोठी करणार आहे. किती पुरी पाच भर नाही तवा आहे ना एक तव्यावर पूर्ण. अरे बापरे अजून मोठी व्हायची ना. परातभर झाली. एकच भाकरी खाणार वाटतं तू. दुसरी एक गरज आता नाही. खाईन, एक दुपारी खाईन बघ. 2 भाकऱ्या. एवढी मोठी भाकरी. चांगलं झालं पिठलं. छान झालं. आमच्याकडे नाश्ता वगैरे ना ह्यांचा करून झालाय. मी तुम्हाला दाखवते हा नंतरला वाढून. छान झालं माझं पिठलं. बाकी आहे. भाज्या शिरून पण खाल्लं ना. त्या दोघांनी चपाती खाल्ली आहे. त्यांची मस्त चालू आहे दोघांची. आणि तुम्हाला नाश्ता दाखवते. हा बघा हा आपला आजचा नाश्ता आहे. हा माझा नाश्ता आहे. भाकरी ना मी मिक्स पिठाची केलेली आहे. जोडीला कांदा आणि हे आपलं पिठलं. यात फक्त ना कोथिंबीर असते ना त्याची कमी आहे. नाहीतर एकदम टेस्टी झालेलं आहे. कुणाला आवडलं ना तुला? घे चल. आता की नाही संध्याकाळचे 7 वाजलेत आणि फॅन मी चालू ठेवला कारण खूप गरमी होते. म्हणजे बसूच शकत नाही फॅनशिवाय. कुणाचे बाबा आता गेलेत बाहेर म्हणजे कणकवलीला गेलेत ते भाडं घेऊन. आणि भाग्या शेरू तुम्हाला दाखवते. हे बघा हे बघा ही अशी ना गादी आहे ना ठेवलेली आहे ना ती फाडतात. ही कशी दात लावून लावून. त्याच्यामुळे मी त्या गादीच्या वर आहे ना असं माझं गाऊन होतं ना जुनी ते कवर घालून ठेवलं. त्याच्यामुळे थोडं सेफ राहील. आणि आज अंथरुणं धुवायला मी सुरुवात केलेली आहे. उन्हाळ्याची तयारी का पावसाळ्याची तयारी? पावसाळ्याची तयारी. म्हणजे आता ऊन आहे इकडे थोडे दिवस आता राहिलेत पावसाळ्यासाठी. त्यामुळे सगळं आता हळूहळू चालू केलेलं आहे. ह्या दोघांना पण आज आंघोळ घातली भाग्याला आणि शेरूला. हा बघा ह्याला अजून सोडलं नाही आहे मी कारण हा ना सहजासहजी बांधू देत नाही ना भाग्या. म्हणून त्याला अजून ठेवलेलं आहे बांधून. शेरूला सोडलं आहे आत्ताच. कुठे शेरू इकडे. तर आता तुमच्याशी बोलता बोलता मला आता बाहेर यावं लागतंय कारण शेरू बाहेर आलाय. आणि आज त्याला मी आंघोळ घातलेला पूर्ण काळा काळा झाला होता. आत्ता कुठे जरासा गोरा झालाय. कुठे गेला हा बघा. लपतोय माझ्या हातात काट. हा बघा हा लगेच म्हटलं काळा होऊन जाईल तो. चला घरात चला घरात. त्याला घरात घेते मी आता. संध्याकाळ म्हणजे रात्र आता व्हायला आली त्याच्यामुळे आता बाहेर नको होता. चला घरात चला.
तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. चला.